नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता मी पटकन बाहेर आलो आहे आणि ब्लॉग चालू केला आहे कारण मला तिकडून लांबून दिसले की आते तिकडून येते आणि मग लगेच मम्मीला पण मी हाक मारली आहे आणि मम्मी पण जरा इकडे उभी केली मम्मीला. ह्यांना ओळखता का? तुमच्या पाठी तुमच्या पाठी बुबू पण आला. आमची सिक्युरिटी आहे इकडची. नाही मावशीने आली, मीच आली. हां चला एंटर करा. मावशीने आली, मीच आले. आज वॉकिंग करत आले. चालत आले. रिक्षा वॉकिंग. चला आता बघूया आत्याने काय खायला आणले. आत्याने मोठी पिशवी आणली दिसतंय, काहीतरी हाय वाटतं. मस्त येते. बसा, पाणी द्या मी. मम्मी आता मी व्हिडिओ का बनवून दाखवतोय की गावची माणसं जेव्हा येतात ना ते प्रेमाने काय काय आणतं तुम्हाला दाखवतो आता. कारण माणसं सगळी तशीच आहे. हा आणि काय ना काय आणणार ह्यांच्या घरी. तुम्ही पण गेलात ना काय ना काय खायला घालणार लगेच त्यांनी. खाल्ल्याशिवाय पाठवणार नाही. हे चणा डाळीचं मिश्रण आणलंय भजीसाठी. भजीसाठी तयार सर्व करून आणलंय. सर्व तयार, फक्त तळायचं आणि खायचं. तळायचं आणि खायचं. वा वा, एक आयटम. आणि दुसरं काय आहे, हे आळूवडी. आळूवडीसाठी रोल करून आणलाय, म्हणजे शिजवून आणले. वा वा, म्हणजे कापून तळायचं फ्रेश. मेहनत नाही मम्मी आता आपल्याला करायला लागणार. आणि हे भाजीसाठी काजू बिया ओले आणले. वा वा, काजू खायला आपलं नावं करायला. अच्छा, म्हणजे कापून त्याचे घर काढून आणि भाजी हे बनवायची. भाजीसाठी टेस्ट भाजीसाठी पण माझ्या हातात राहत नाही आता. ते हात फणस. घालण्यासाठी. फणस, हा. भाजीचा फणस. भाजीचा फणस पुरीचा. वा. काढून आणला हे आमच्या झाडाचा. मला पिशवी बघूनच समजली व्हरायटी आणली वाटतं काय त्या काय. आणि हे चाळ आणलंय वा, पप्पूला. हे तर माहिती आहे, हे तुम्ही देतातच हा, यायला हे तुमच्या चाळी आणलंय, 2 आणले. तुमच्या झाडातली. हो आमच्या वा, झाडाचे. म्हणजे फ्रेश. हा. एवढं वजन घेऊन आले. एवढं वजन घेऊ. बघा असे गावातले माणसं प्रेम लावतात एक दुसऱ्यांना, बरोबर ना मम्मी? होय. हे वस्तू पण हेल्दी आहेत आणि ते चांगल्या मनाने आणलं की ते मला चांगलं वाटलं. लांबूनच बघितलं म्हणून मी बोललो थांब व्हिडिओ आणि अजून करू. तुम्हाला माहितीये पूजा होती त्या दिवशी 60 मोदक करून आणले. हा, ते नैवेद्याला जेवढे मोदक होते ना, कारण आपल्या घरी बनवायचं नव्हतं. हा, आपलं नातं प्यारी आहे ना. बरोबर आपलं आहे. नातं जपलं पाहिजे. बरोबर आहे. तुम्ही तर कलेक्टर वाटता ऑफिसवर. ऑफिस चेअरवर बसून. बापरे. आता मी तुला ना सांडगे दाखवते. मी भाताचे सांडगे बनवले आहेत. होय. आणि चला, मी वरती बघूया. सुकायला ठेवले आहेत. चला. भात शिजवायचं आणि त्याचे सांडगे बनवायचे. वरती म्हणजे वरती. वरती टेरेसवर. वरती किती माहिती आहे का? जवळजवळ 13-14 टन ताटं वरतीच आहे. होय ना. पण ताटातून पहिले ताटात घातले सांगे. सुकणार लवकर. उद्यापर्यंत पूर्ण सुकणार. ताटात घातले मी. ते कशासाठी तरी ठेवलेले आहेत ते. मस्त रेड कलर दिले. हे सांडगे का मम्मी? वा. छान. पुरा वापर चालू झालाय आपल्या बालघेचा. सांडगे जबरदस्त. पुरी लाईन लागली आहे. प्रत्येक नातेवाईकाच्या घरी एक एक ताट. होय. झाले ते आता सुकतच आले. आणि इकडे ऊन कसं 2 दिवस चांगलं असतं. लागतात सुकायला. 2 दिवस 2 लागतात. दिवस. आणि मला दुपार झाली तुम्ही पण टेस्ट करून दाखवा आम्हाला पण नंतर झाल्यावरती. झाल्यावरती. झाल्यावर होऊ दे ना. मम्मी इकडे एवढे ताट दाखवते. 100 ताटं लागतील मम्मी इकडे. 100 काय जास्त. जास्त हे फ्राय करणार ना नंतर करायचे. सुकल्यावर फ्राय करायचे पापडासारखे. हे बघा हे करा. हा, इकडे एक हे करायला पाहिजे स्टाईल. 2 लागणार. पायरी. 2 लागतील. हो. छान. खाली घेतो आता. खाली घेताना तर समजलं, पण वरती कशी घेतली तुम्ही? हा, वरती कशी घेतली? वरती नेऊन ठेवले एक एक. एक एक. चांगली वॉकिंग झाली असेल मग. मग या वेळी सर्व ताटं आपण हॉलमध्ये ठेवलेले आहेत ना. सुगंध काय मस्त सुगंध येते तेव्हा ते वासासाठी हे झाले. चला प्रत्येकाने एक एक ताट घेऊन जाऊ आता. किती सांडगे झाले बघ. किती ताटं झाली? 5. सांडगे आपण बनवलेले आहेत ना. पहिली रेसिपी आपली झालेली आहे. ते तुम्हाला पप्पू खाली मी लिंक देतो, त्याच्यावरती जावा, तुम्हाला रेसिपी मी कशी बनवली आहे ती. आणि अजून पण तुम्हाला भाताचे असे सांडगे बनवायचे असेल मी थोडे शॉर्टमध्ये तुम्हाला करून दाखवेन. आपण हे काय केलं, आपल्याकडे भात जास्त उरलेला होता, सफेद भात बनवलं शिजवलेला, हो. मग त्याचे आपण सांडगे बनवलेत. म्हणजे तुम्ही बाहेर फेकण्याच्या ऐवजी तुम्ही असं करू शकता. हा. आणि भात काय केला तो सुका सुका असतो ना, फलफलीत
टाकली एकदम सुका सुका भात हम्म, तुम्ही मिक्सरला लावला थोडा पाणी टाकून एकदम सरसर केला फक्त हम्म. म्हणजे जाडसर आणि तो काढून त्याच्यामध्ये जिरं टाकलं, जिरं लसूण आणि मिरची वाटून टाकली हम्म. आणि कोथिंबीर टाकली आणि ते असे गोले सुकवले. आणि मीठ टाकला, मीठ. कालवून त्याचे गोळे गोळे केले. हा म्हणजे असं आपण करू शकतो. करू शकतो. आणि किती दिवस लागतील सुकायला? 2-3 दिवस लागतील. 2-3 आणि पहिला दिवस आहे तरी मला अर्धा ऊन माझा गेला होता मी करेपर्यंत. मग आपण अजून 2 उन्हात ठेवूया चांगल्या. 2 उन्हात ठेवायचे. हे रेडी होईल ना? हा. आता मम्मी बघा इकडे नारळातली खोबरं काढते. खोबरं काढते. मलाई. आता आपण हे खाणार तर किती हेल्दी आहे मम्मी हे सर्व. मलाई आहे ती, है मलाई. ना? हा. मुंबईला आपल्याला विकत घ्यायला लागतात. होय. हा आता इकडे आता आते प्रिय आणते. त्यातलं पाणी काढलेलं आपण. सर्व काढलेलं पाण्याचं मम्मी प्यायली ना. हे बघ थोडीशी मलाई आहे. चालेल. पतली मलाई ना? हा, पातळ मलाई. पातळ पातळ मलाई. ही पतला मलाई बोलतात ना. ही तर चांगली वाटते एकदम मलाई आईस्क्रीम सारखी मम्मी मलाई. हा, ही पतला मलाई ही तर मला लय आवडते. हा. आता बघा केवढी मलाई साठली बघा आमच्याकडे. येतं का खायला? दुधावरच्या साई सारखी ही बघ. या आमच्याकडे खायला प्रत्येकाने. दे तू खा दे. दे दे. पप्पा घे. हम्म. आहे ना? आहे ना, गोड आहे काय? गोड आहे. हा, चालेल. एकदम ती छान. दुसऱ्यातली पण घे, मम्मीला थोडी. आता आपण सर्वात आधी पाणी काढतोय ना. हा, पाणी काढतोय. ग्लास रेडी. या सर्वांनी नॅचरल पाणी प्यायला. ताजं ताजं पाणी. फ्रेश. हा. हे पण एक जेवणासारखं असतं मम्मी पूर्ण. हा मग आजारी लोकांना देतात ना. हा. साखर वगैरे टाकायला नको ना त्याला ह्याच्यात त्याच्यात. हा. तुम्ही नारळात साखर आम्ही टाकता? टाकतो जराशी अजून टेस्ट. नारळ पाणी साखर टाकता? थोडी टाकतो. असं तुम्ही पण जरा कमेंट मध्ये सांगा की प्रत्येकाच्या गावी कशी वेगवेगळी पद्धत असते ना. पद्धत असते. हा. तर तुम्ही पण ते साखर टाकते हा, थोडी साखर किंवा गोड असतं पाणी, कधी हे असतं ना, म्हणून कधी कधी टाकतो आम्ही. हा. पाणी सारखं असतं पाणी ना. हा, पाण्यासारखं म्हणून चवीसाठी खूप आता छान बोला लागते. आता बोला पप्पूची मजा आहे म्हणून. हम्म. आहे ना. तुम्ही बघ चांगले टेस्ट आहे. या पाण्यासारखी मुंबईच्या पाण्याला टेस्ट नाही. ते कसं ट्रान्सपोर्ट मध्ये हलवून ते सर्व पाणी आता कोको होतं आतमध्ये. पण काय विलाज नाही. ते प्यायला लागतो आपल्याला. हम्म. इकडे आमच्या ऑडियन्स मम्मीला सोडून अजून एक आहे इकडे. ह्याचं नाव तुम्ही सांगा जरा व्हिडिओमध्ये. काय नाव? हा पळतो. ह्याच्यासाठी ऑर्डर दिली आहे बिस्किट आम्ही. इकडे या, इकडे या. अजून एक आलं बघा. 2-3 आहेत इकडे. नावं सांगा ह्याचं आणि ह्याचं. आता इथे आपले नारळ पाणी पिऊन झालेले आहे, शेळे खाऊन झालेले आहेत. आता आत्याला बोललो मेथीची भाजी होती जरा तुमच्या पद्धतीने बनवून दाखवा मला. ही आपली मेथीची भाजी चांगली. जाडी मेथी, कांदा, मिरची आणि खोबरं. कांदा किती घेतला आपण? कांदा 1.5 घेतला. मिरच्या किती आहेत? मिरची 2 आहे. 2. आणि आपलं खोबरं आणि खोबरं आहे 1 वाटी. 1 वाटी. आपल्याला तिखट पाहिजे तर आपण 2-3 हा, जास्त पण घेऊ शकतो. जास्त घेऊ शकतात. आणि मला तिखट नाही चालत ना म्हणून कमी घेतली आहे. आपण तेलामध्ये आता कांदा आणि तेल घे. कांदा आणि मिरची. कढीपत्ता आहे का? कढीपत्ता नाही याच्यामध्ये. नाही ना. नाही. आता आपल्याला किती लालसर करायचं पूर्ण भाजून लालसर घ्यायचं. करायचं जरा, असं जास्त नाही. थोडा लालसर. थोडा. आणि आता तुम्ही तो गिफ्ट दिला होता आम्हाला हा. तो आम्ही वापरायला घेतला इकडे. हा, मग. हे बघा लाईव्ह दाखवते मम्मी. आता बघा त्याच्यासाठीच आणलाय ना तो. आता बघा धुतला. मम्मी तू पाणी सेव्ह करते ना. हा पाणी त्याने पहिले धुवून काढते आणि नळाखाली पण पाणी आहे बघ. याच्या पण धुवायचं. हा असं धुवून याच्यात टाक म्हणजे समजेल ना. पहिले याच्यातून असं चोळून घेते चांगली भांडी. धुतली आणि ह्याच्यात टाकली. उकळी घालायची. म्हणजे काय होतं ह्याच्यात पाणी सर्व बघा खाली. हा, पाणी भाजी किती घातलं. होणार? आपली एक जोडी होती ना मेथी ही एक जोडी. मोठी. हा. आता ही आपण 1 मिनिट डवलून घेतली आहे ना. हा, 1 मिनिट. आता भाजी झाली ना. बघे तू भाजी झाली की पटकन डिमांडला जाऊन ये. हो चालेल. हा. आता आपल्याला हे 5 मिनिटं ठेवायचं. 5 मिनिटं. हा, बारीक ठेवतो. हा, हे आता मी खोबरं टाकलं काय. म्हणजे आपली भाजी रेडी ना. रेडी. आता आपल्या व्हिडिओतला खूप व्ह्यूज पडतात मम्मी आणि खूप माणसं बघतात आपल्याला. तर प्रत्येकाला एक मेसेज कन्वे करायचा आहे. आपण मुंबईकर सुद्धा आहे. आता रत्नागिरीमध्ये पण आपण टाइम स्पेंड केला. एक डिफरन्स समजून येतोय की पाणीची खूप व्हॅल्यू आहे इकडे. 1च तास येतो. 1 तास मध्ये पण तो कधी कधी पाणी लवकर बंद करतात. लवकर पण करतात. आणि आम्ही 2च जण 3 जण कधी रिलेटिव्ह आले तर आम्हालाच पाणी पुरत नाही मम्मी. तर जास्त माणसं असतील त्यांना कसं पुरतो. तर मुंबईकर आणि बाकी सर्वांना सांगतो जिकडे तुम्हाला पाण्याची सप्लाय रेग्युलर 24 आवर 12 तास आहे ना तुम्ही प्लीज पाणी वेस्ट करू नका. हा मम्मी आता मम्मी बघा इकडे पाणी
पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि ह्याच्यातून धुवून मग एका पाण्याने धुते. नाहीतर आपण मुंबईमध्ये काय करतो, नळ चालू करतो मम्मी. नळ चालू करताना धुवतात भांडी. हा, तुम्हाला एक सांगतो की पाणी जास्त वेस्ट करू नका. अशा अशा ठिकाणी तुम्ही याल ना तेव्हा तुम्हाला पाण्याचं महत्व कळेल. हो. की असं बघा, इकडे इकडे बघा, हे पाणी भरून ठेवावं लागतं असं. आणि ते दुसऱ्या दिवसामध्ये पुरवायचं असतं. हा, पाणी जपून वापरायचं. पाणी जरा जपून वापरायचं. आपण जसं कसं एखादी गोष्ट संपली, भाजी बिजी संपली तर जेवताना आपण कशी पुरवून पुरून, बरोबर, हे उदाहरण बरोबर दिला. असंच पाणी पण वापरा. तसंच पाणी पण पुरवून वापरा. की पाणी कमी आहे अशा अर्थाने पाणी वापरा. हे बघ मी डिमांड मधून आले. चल आधी हे घेतो. तुम्ही कुठून आलात एवढं नटून बिटून एकदम? हा, आजच्या व्हिडिओ मध्ये बघितलात की नाही तुमचं? आम्ही डीमार्ट वरून शॉपिंग करून आलोय. शॉपिंग करून आला पप्पू आणि हे मी घेतलंय. सर आत्तेबरोबर शॉपिंग करायला गेले. अश्मिता घे रे. आता एवढ्या गाडीवर हे कापूस झालेले हे संध्याचे मोठे आहे. काय अळूवड आहे. नाही ते आता काय बोलले, संध्याची मच्छी ते तळताय ना आता. इकडे तळून घेतलेले आहेत एवढे सर्व, इकडे एवढे झालेले आहेत रेडी. वहिनी घ्या. आत्याने आलू वडी घरातून वापरून विकून आणली. रेसिपीची टेस्ट सांगा आलू वडीची. एकदम कुरकुरीत आणि टेस्ट म्हणजे टाक एकदम भारी. लय मस्त झाली. छान आहे. तुम्ही काय खाता हे? मॅगी. आता हे तुझ्या आत्याने सगळं मिश्रण करून आणलं भजीचं, चण्याच्या डाळीचं. तर इथे आपली रेसिपी पूर्ण रेडी झालेली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. हे वडे ना गरम आहेत. चणा डाळीचे वडे. चणा डाळीचे वडे एकदम मस्त गरम गरमच आहे. आवाज येते आता कुरकुर एकदम मस्त, कुरकुरीत. एकदम छान. आता तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आमची म्हणजे वावर कशी वाटली, आमची फॅमिली कशी वाटली, आमची आमचा पुरा व्हिडिओ कसा वाटला आजचा, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. कशी वाटली तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर असे व्हिडिओ तुम्हाला दररोज दिसतील. अजून खूप काय बघायचं आपल्याला यांच्या घरी. आत्याच्या आणि दोन्ही आत्या हा, नवीन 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 सगळं तुम्हाला दाखवणार. टाइमला